Hello students, welcome you all in the Science Forum Coaching Academy. Today we are going to discuss about the first chapter of biology, and the chapter name is Reproduction in Lower and Higher Plants. Okay, this chapter is for 6 to 8 marks in your board examination, and in NEET examination we can expect 2 to 3 questions based on the chapter Reproduction in Lower and Higher Plants. ओके, तर या टॉपिक मध्ये आपण प्रत्येक पॉइंट ना पॉइंट त्या ठिकाणी डिटेल्ड मध्ये डिस्कशन करणार आहोत. आणि हा चॅप्टर डिस्कस करत असताना मध्ये मध्ये मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स देईल, काही असाइनमेंट क्वेश्चन्स देईल, तर ते तुम्हाला प्रॉपरली सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, मल्टिपल चॉईस क्वेश्चनचे जे काही आन्सर्स आहेत ते आन्सर्स तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी टाईप करा. आणि चला पाहूया आपण आता रिप्रोडक्शन म्हणजे काय. सो व्हॉट इज रिप्रोडक्शन? रिप्रोडक्शन म्हणजे आपल्या सर्वांना माहित आहे, इट इज नथिंग बट द प्रोडक्शन ऑफ न्यू वन्स. ओके, द प्रोडक्शन ऑफ यंग वन्स, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो द प्रोडक्शन ऑफ न्यू वन्स और यंग वन्स लाईक पॅरेंट्स. ओके, म्हणजे पॅरेंटल जनरेशन पासून त्या ठिकाणी जे काही चाइल्ड जनरेशन आहे किंवा ऑफस्प्रिंग जनरेशन आहे, हे कोणत्या प्रोसेसमुळे शक्य आहे? ड्यू टू रिप्रोडक्शन. सो व्हॉट इज रिप्रोडक्शन? इट इज प्रोडक्शन ऑफ यंग वन्स लाईक पॅरेंट्स. लाईक पॅरेंट्स हा शब्द महत्वाचा आहे. ओके, आणि मग आता हा प्रश्न तर आपल्याला नक्कीच पडतो की हे रिप्रोडक्शन का गरजेचं आहे, रिप्रोडक्शन कशासाठी गरजेचं आहे, तर त्याचंही कारण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सो व्हाय रिप्रोडक्शन इज इसेन्शियल? रिप्रोडक्शन इज इसेन्शियल बिकॉज इट लीड्स टू कंटिन्युएशन ऑफ द स्पीसीज. म्हणजे ज्या काही स्पीसीज आहेत या स्पीसीज कंटिन्यू होतात, नेक्स्ट जनरेशन टू नेक्स्ट जनरेशन टू देन नेक्स्ट जनरेशन. म्हणजे एका जनरेशन मधून दुसऱ्या जनरेशन मध्ये त्या ठिकाणी काय होत असतात, त्या ठिकाणी स्पीसीज काय होत असतात, इट लीड्स टू कंटिन्युएशन ऑफ स्पीसीज. सो व्हाय रिप्रोडक्शन इज इसेन्शियल? रिप्रोडक्शन इज इसेन्शियल बिकॉज इट लीड्स टू कंटिन्युएशन ऑफ स्पीसीज अँड इट ऑल्सो मेंटेन्स द कंटिन्युटी ऑफ अ लाईफ. लक्षात सर्वांच्या, तर रिप्रोडक्शन का गरजेचं आहे, तर स्पीसीज कंटिन्युएशनसाठी. आणि त्या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, इट मेंटेन्स द कंटिन्युटी ऑफ अ लाईफ. इट मेंटेन्स द कंटिन्युटी ऑफ अ लाईफ. लक्षात ठेवायचं हे सर्व काही. ओके, आता हे रिप्रोडक्शन का गरजेचं आहे एकदा तुम्ही त्या ठिकाणी आपल्या बोर्डवरती व्यवस्थित वाचून घ्या. रिप्रोडक्शन का गरजेचं आहे आणि रिप्रोडक्शन म्हणजे काय? तर रिप्रोडक्शन म्हणजे त्या ठिकाणी द प्रोडक्शन ऑफ यंग वन्स लाईक पॅरेंट्स. And why reproduction is essential? Because it leads to the continuation of species and it maintains the continuity of a life. लक्षात ठेवायचं सर्वांनी. नाव रिप्रोडक्शनचे दोन मेथड्स आहेत, आपल्या सर्वांना माहित आहे. एक आहे असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि दुसरं आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन. क्लिअर आहे सर्वांना? आता या टॉपिक मध्ये आपला हा जो टॉपिक आहे, या टॉपिक मध्ये पहिल्यांदा असेक्शुअल रिप्रोडक्शन बद्दल डिस्कशन केलेलं आहे आणि त्यानंतर सेक्शुअल रिप्रोडक्शन बद्दल डिस्कशन केलेलं आहे. तर आपण आजच्या या सेशन मध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शनला सुरुवात करूया. ओके, आणि जेवढा पार्ट होईल तेवढा आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूया. आणि उद्याच्या सेशन मध्ये परत असेक्शुअल रिप्रोडक्शनचाच व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशनचा पार्ट आहे, तो उद्याच्या लेक्चर मध्ये डिस्कस करूया. ओके, नाउ सी असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन काय फरक आहे? आपल्याला माहित आहे की सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये मेल गॅमेट पाहिजे, फिमेल गॅमेट पाहिजे, आणि ते पण कसे पाहिजे? कम्पॅटेबल पाहिजे. कसे पाहिजे? कम्पॅटेबल मेल गॅमेट्स पाहिजे, कम्पॅटेबल गॅमेट्स पाहिजे. ओके, म्हणजे त्या ठिकाणी सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये काय होत असतं, मेल गॅमेट फिमेल गॅमेट दोघांचं युनियन आणि म्हणजेच त्या दोघांचं फ्युजन आणि त्यापासून झायगोट बनणार. In case of human being, haploid male gamete, haploid female gamete fuses and forms diploid zygote. बरोबर, हे झालं सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये. क्लिअर आहे सर्वांना? परंतु असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आपल्याला मेल गॅमेट किंवा फिमेल गॅमेट यांची गरज पडत नाही. इट मीन्स दॅट इन असेक्शुअल रिप्रोडक्शन देर इज नो इन्व्हॉल्वमेंट ऑफ मेल गॅमेट और फिमेल गॅमेट. क्लिअर आहे? आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये जर आपण पाहिलं की उदाहरणार्थ समजा या ठिकाणी आपण बरेच एक्झाम्पल्स त्या ठिकाणी घेऊ शकतो, आपण ते पाहणारच आहोत पुढे गेल्यावरती, फ्रॅगमेंटेशन, बडिंग वगैरे वगैरे. सो असेक्शुअल रिप्रोडक्शन इट डज नॉट इन्व्हॉल्व, मेन पॉइंटर अंडरलाईन करून घेत चला, आणि जे मी फळ्यावर लिहिलेलं आहे ते व्यवस्थित लिहून घ्यायचंय. इट डज नॉट इन्व्हॉल्व, इट मीन्स इन असेक्शुअल रिप्रोडक्शन देर इज नो इन्व्हॉल्वमेंट ऑफ टू गॅमेट्स. क्लिअर आहे सर्वांना? सो इन असेक्शुअल रिप्रोडक्शन it does not involve fusion of two compatible gametes.
और सेक्स सेल्स. ओके, म्हणजे या ठिकाणी आपल्याला गॅमेटची कंपॅटिबल गॅमेटची गरज पडत नाही. कंपॅटिबल गॅमेट लक्षात ठेवायचं, कंपॅटिबल गॅमेट्स. ओके, म्हणजे इन असेक्शुअल रिप्रोडक्शन देयर इज नो इन्व्हॉल्वमेंट ऑफ गॅमेट्स, राईट. ओके, आणि या ठिकाणी असेक्शुअल रिप्रोडक्शन आपण जर पाहिलं त्या ठिकाणी व्यवस्थित तर आपल्याला असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये नेमकं काय पाहायला भेटतंय हे पहा. तुम्ही एखादं एक्झाम्पल घेता का असेक्शुअल रिप्रोडक्शनचं? उदाहरणार्थ आपण क्लास 10 मध्ये बायनरी फिशन शिकलो होतो, तुम्हाला आठवतंय ना? बायनरी फिशन मध्ये काय होत असतं, जे काय पॅरेंट सेल आहे त्या ठिकाणी 2 न्यू सेल्समध्ये डिवाइड होत असते, बरोबर आहे की नाही? ओके, म्हणजे अमिबा झालं, पॅरामिशियम झालं, आठवते सर्वांना? हे झालं तुमचं असेक्शुअल रिप्रोडक्शन. म्हणजेच असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये आपण असं म्हणायचं का की जी प्रोजेनी तयार होणार आहे, म्हणजे एका अमिबापासून त्या ठिकाणी जे काही 2 न्यू अमिबास तयार होणार आहेत हे जेनेटिकली आयडेंटिकल असतात आणि मॉर्फॉलॉजिकली सुद्धा ते आयडेंटिकल असतात. म्हणजे ते सेम टू सेम पॅरेंटल जो काही सेल आहे सेम टू सेम तसे दिसतात पण, आणि त्याचा जेनेटिक्स पण किंवा जेनेटिक मेकअप सुद्धा एक्झॅक्टली सेम ॲज दॅट ऑफ दी पॅरेंट असतो. क्लिअर आहे सर्वांना? ओके, येस. सो असेक्शुअल रिप्रोडक्शन रिझल्ट्स इन द प्रोडक्शन ऑफ जेनेटिकली, हे लक्षात ठेवायचं, असेक्शुअल रिप्रोडक्शन रिझल्ट्स इन द प्रोडक्शन ऑफ जेनेटिकली आयडेंटिकल प्रोजेनी. कळलं? समजा या ठिकाणी अमिबाचं एक्झाम्पल घेतलं, हे अमिबाचं पॅरेंटल सेल आहे, हे डिवाइड होईल या दोघांमध्ये 1 आणि 2 मध्ये. तर हे जे काही 2 त्या ठिकाणी तयार झालेले आहेत बायनरी फिशन अंडर, तर हे कसे असतात? एक्झॅक्टली सेम ॲज दॅट ऑफ दी पॅरेंट, आणि त्याचा जेनेटिक मेकअप पण सारखाच असतो. कळलं सर्वांना? आणि ते दिसायला पण एक्झॅक्टली सेम असतात ॲज दॅट ऑफ दी पॅरेंट. म्हणजेच काय? इट रिझल्ट्स इन द प्रोडक्शन ऑफ जेनेटिकली आयडेंटिकल प्रोजेनी. हा शब्द महत्त्वाचा आहे, जेनेटिकली आयडेंटिकल प्रोजेनी. आणि हे कशापासून फॉर्म झालेले असतात? दे फॉर्मड फ्रॉम दी सिंगल ऑर्गॅनिझम. या ठिकाणी हा सिंगलच ऑर्गॅनिझम होता आणि त्यापासून त्या ठिकाणी जे काही 2 अमिबास तयार झालेले आहेत. ओके, हे 2 अमिबास कशापासून तयार झाले? सिंगल पॅरेंट पासून. कशापासून? सिंगल ऑर्गॅनिझम पासून. क्लिअर आहे सर्वांना? लक्षात ठेवा. सो असेक्शुअल रिप्रोडक्शन, in asexual reproduction there is a production of genetically identical progeny from single organism. लक्षात ठेवायचं हे. ओके, आणि and inherit the genes of a parent. म्हणजे यामध्ये असणारे जे काही जीन्स आहेत ते सेम ॲज दॅट ऑफ दी पॅरेंट असतात. क्लिअर आहे सर्वांना? नाउ लेट अस टॉक अबाउट द नेक्स्ट इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट विच इज नथिंग बट क्लोन्स. आणि क्लोन्स हा जो पार्ट आहे, क्लोन्स हा पार्ट तुम्हाला MCQच्या फॉर्मॅटमध्ये विचारला जाऊ शकतो. क्लिअर आहे? ओके, तर हे क्लोन्स म्हणजे काय? जसं आपण आत्ता बोललो की या ठिकाणी हे पॅरेंट आहे आणि पॅरेंट पासून आपल्याला काय भेटलेलं आहे? न्यू जनरेशन. म्हणजे अमिबाच्या केसमध्ये जर आपण पाहिलं तर पॅरेंटल बॉडी डिवाइड होते अंडर फेवरेबल कंडिशन्स अँड इट प्रोड्युसेस वी कॅन से 2 सिंगल सेल्स. दीज 2 सेल्स लेटर ऑन लाईव्स इंडिपेंडेंटली, म्हणजे स्वतःचं जीवन ते स्वतः जगतात, स्वतःचं जीवन त्या ठिकाणी स्वतः जगतात. ओके, नाव सी हिअर पॅरेंटल सेल पासून आपल्याला काय भेटलेले आहेत? ऑफस्प्रिंग्स, किंवा त्या ठिकाणी ऑफस्प्रिंग्स असा शब्द नाही वापरू शकत आपण या ठिकाणी. ओके, असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये हे जे काय तयार झालेले जेनेटिकली आयडेंटिकल इंडिव्हिज्युअल्स आहेत, मॉर्फॉलॉजिकली आणि जेनेटिकली आयडेंटिकल तयार झालेले इंडिव्हिज्युअल जे आहेत यांना आपण म्हणत असतो क्लोन्स. लक्षात ठेवा. क्लिअर आहे सर्वांना? ओके, सो व्हॉट वी हॅव स्टडीड टिल नाव. रिप्रोडक्शन इज द प्रोडक्शन ऑफ यंग वन्स लाईक पॅरेंट्स. देर आर 2 टाइप्स ऑफ रिप्रोडक्टिव्ह मेथड्स. Number 1 is asexual, number 2 is sexual. Why reproduction is essential? Because it leads to continuation of species. It maintains the continuity of life. Clear? आणि आपण त्या ठिकाणी asexual reproduction ला सुरुवात केलेली आहे. In asexual reproduction in asexual reproduction there is no involvement of gametes. Okay, but in case of sexual reproduction there is involvement of gametes. Clear आहे? म्हणजेच या ठिकाणी आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये असं म्हणू शकतो की 2 कंपॅटिबल गॅमेटचं फ्युजन होण्याची गरज नसते. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये जो काही त्या ठिकाणी जी काही प्रोजेनी तयार झालेली आहे विच इज नथिंग बट genetically identical, morphologically identical. Okay, morphologically identical. These morphologically identical and genetically identical individuals produced by asexual reproduction are called as a clones. हे नाव लक्षात ठेवायचे.
क्लिअर आहे सर्वांना? ओके, नाव लेट अस टॉक अबाउट दी असेक्शुअल रिप्रोडक्शन इन अ लोअर ऑर्गॅनिझम्स. असेक्शुअल रिप्रोडक्शन इन अ लोअर ऑर्गॅनिझम्स. ओके, लक्षात ठेवा हे. नाव लेट अस टॉक अबाउट दी असेक्शुअल रिप्रोडक्शन इन लोअर ऑर्गॅनिझम्स. तर कोणत्या मेथड्स आहेत? एक नंबर आहे फ्रॅगमेंटेशन. लक्षात ठेवायचे नावं, ठीक आहे ना? तर फ्रॅगमेंटेशन कोणामध्ये होणार आहे? एक्झाम्पल लक्षात ठेवा, स्पायरोगायरा. फ्रॅगमेंटेशन म्हणजे काय की त्याचे फ्रॅगमेंट बनणं. एका पॅरेंटल सेलचे जेवढे फ्रॅगमेंट बनतील, एका पॅरेंटल सेलचे जेवढे फ्रॅगमेंट बनतील, समजा 2 फ्रॅगमेंट बनले, तर ही जी प्रोसेस आहे त्याला आपण काय म्हणतो? फ्रॅगमेंटेशन. सो वी कॅन से दॅट फ्रॅगमेंटेशन ऑकर्स इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. प्लीज हे लक्षात ठेवा. ओके, फ्रॅगमेंटेशन ऑकर्स इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. एक्झाम्पल आहे तुमचं स्पायरोगायरा. आणि मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझममध्ये काय होत असतं? जे काय पॅरेंटल बॉडी आहे, ही पॅरेंटल बॉडी त्या ठिकाणी डिवाइड होते, लक्षात सर्वांच्या. आणि त्यापासून आपल्याला वेगवेगळे फ्रॅगमेंट्स भेटतात आणि प्रत्येक फ्रॅगमेंट हा स्वतःचं लाईफ जगू शकतो. सो मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम ब्रेक इनटू फ्रॅगमेंट्स. ओके, वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये ते डिवाइड होत असतं. अँड ईच फ्रॅगमेंट कॅन डेव्हलप इंटू न्यू इंडिव्हिज्युअल. आणि हा जो काही प्रत्येक फ्रॅगमेंट आहे, हा प्रत्येक फ्रॅगमेंट त्या ठिकाणी नवीन इंडिव्हिज्युअलमध्ये त्याचं रूपांतर होऊन जातं. हे कळलं का सर्वांना? हे कळलं का सर्वांना? ओके, एक्झाम्पल आहे स्पायरोगायरा. नाव लेट अस टॉक अबाउट नेक्स्ट पॉईंट, दॅट इज नथिंग बट बडिंग. आणि बडिंग तुम्हाला माहित आहे, कारण इयत्ता 10वी मध्ये तुम्ही बडिंगबद्दल शिकलेलाच आहात. तर बडिंगमध्ये काय आपण पाहिलं होतं 10वी मध्ये असताना, की बडिंगमध्ये जी काय पॅरेंटल बॉडी असते, एक्झाम्पल या ठिकाणी ईस्टचं घेतलेलं आहे, जे काय पॅरेंटल बॉडी असते, अंडर फेवरेबल कंडिशन्स या पॅरेंट बॉडीला साईडला काही आउटग्रोथ्स येतात, म्हणजे साईडला ती फुगल्यासारखी होते. ही आउटग्रोथ 1, 2, 3, 4 कितीही असू शकतात. त्यालाच आपण काय म्हणतो? बर्ड्स, BUDS. ओके, म्हणजेच आपण असं म्हणणार बडिंग. बडिंग इज मोस्ट कॉमनली ऑब्झर्वड इन युनिसेल्युलर ईस्ट. तर बडिंग ही जी काय प्रोसेस आहे किंवा बडिंग ही जी काय असेक्शुअल रिप्रोडक्टिव्ह मेथड आहे, ही युनिसेल्युलर ईस्टमध्ये आपल्याला ऑब्झर्व होते. फ्रॅगमेंटेशन मल्टीसेल्युलर, बडिंग युनिसेल्युलर. हे पॉईंट लक्षात ठेवा. बडिंग इज मोस्टली ऑब्झर्वड इन युनिसेल्युलर, व्हॉट वी कॅन से, ईस्ट. दिस बडिंग टेक्स प्लेस अंडर फेवरेबल कंडिशन्स. सगळ्या कंडिशन ज्यावेळेस फेवरेबल असतील त्यावेळेस त्या ठिकाणी बडिंग ही प्रोसेस घडून येत असते. कसं? कारण त्या ठिकाणी मदर सेलवरती नंबर ऑफ बर्ड्स तयार होतात. कळलं सर्वांना? आणि नंतर फेवरेबल कंडिशनच्या वेळेस त्या ठिकाणी हे बर्ड्स एकमेकांपासून सेपरेट होतात आणि सेपरेट झाल्याच्या नंतर प्रत्येक बर्ड हे स्वतःचं लाईफ नव्याने सुरुवात करतो किंवा नव्याने जगतो. कळलं सर्वांना? सो व्हॉट वी हॅव स्टडीड इन अ बडिंग. बडिंग इज अ मोस्ट कॉमनली ऑब्झर्वड इन युनिसेल्युलर ईस्ट. Okay, so budding process takes place under favorable conditions. In budding process there are outgrowths on the mother cell. These outgrowths are known as the buds. Okay, and these buds gets detached from the mother cell and lives their life individually. Clear आहे सर्वांना? Okay, now individually and independently हे लक्षात ठेवा. Now spore formation. Spore formation मध्ये काय असतं? तर लेट अस टेक अ एक्झाम्पल ऑफ अ स्पोर फॉर्मेशन, दॅट इज नथिंग बट क्लायमॅडोमोनास. ओके, तर या ठिकाणी इथं लिहिलेलं आहे पहा मी, स्पोर फॉर्मेशन इट ऑकर्स इन क्लायमॅडोमोनास. तर क्लायमॅडोमोनासमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे आहे तुमचं पॅरेंटल सेल. या पॅरेंटल सेलच्या आतमध्ये हे जे काय तुम्हाला हा प्रत्येक सेक्शन मी काढून दाखवलेला दिसतोय की नाही, याला आपण म्हणत असतो त्या ठिकाणी झूस्पोर्स. ज्यावेळेस ही पॅरेंटल बॉडी ब्रेक होते, हे झूस्पोर्स त्या ठिकाणी ही पॅरेंटल बॉडी ब्रेक झाल्यामुळे असे बाहेर येतात. कळलं सर्वांना? आणि हे जे काही झूस्पोर्स असतात, हे झूस्पोर्स फ्लॅजिलेटेड आहेत, ते मोटाईल आहेत, त्यांना मुवमेंट आहे. ओके, इन दिस केस फ्लॅजिलेटेड, हे फ्लॅजेला दिसतात की नाही? इन दिस केस फ्लॅजिलेटेड, हे फ्लॅजेला दिसतात. हे इन दिस केस फ्लॅजिलेटेड मोटाईल झूस्पोर्स आर फॉर्मड. या केसमध्ये फ्लॅजिलेटेड आणि मोटाईल झूस्पोर्स काय होत असतात? फॉर्म होत असतात. दीज फ्लॅजिलेटेड आणि मोटाईल झूस्पोर्स ग्रोज इंडिपेंडेंटली. प्रत्येक झूस्पोर जो आहे हा इंडिपेंडेंटली त्या ठिकाणी ग्रो होतो आणि
नवीन इंडिव्हिज्युअल त्यापासून तयार होत असतो आणि ते स्वतःचं लाईफ इंडिपेंडेंटली जगत असतात. हे कळलं का सर्वांना? हे कळलं का सर्वांना? आतापर्यंत आपण काय काय डिस्कस केलं? असेक्शुअल रिप्रोडक्शन, देर इज नो इन्व्हॉल्वमेंट ऑफ gametes, compatible gametes. It results in the production of genetically identical progeny from a single organism. Okay, now in case of asexual reproduction, morphologically and genetically identical individuals are produced. Such individuals or such genetically identical individuals produced are known as a clones. सरळ लक्षात, जे मी फळ्यावरती लिहिलेलं आहे सर्वच्या सर्व तुमच्या नोटबुकमध्ये पाहिजेच. नाव असेक्शुअल रिप्रोडक्शनच्या काही मेथड्स आहेत किंवा काही टाईप्स आहेत इन अ लोअर ऑर्गॅनिझम. फर्स्ट वन वी हॅव सीन दॅट फ्रॅगमेंटेशन. सो इन अ फ्रॅगमेंटेशन व्हॉट वी हॅव स्टडीड, मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स गेट फ्रॅगमेंटेड into different fragments and these fragments develops into new individual. Example आहे Spirogyra. Now budding is mostly observed in unicellular yeast. लक्षात ठेवायचं. क्लिअर आहे सर्वांना? अंडर फेवरेबल कंडिशन्स देर आर आउटग्रोथ्स प्रेझेंट ऑन दी पॅरेंटल सेल. ओके, या ठिकाणी आपण पाहिले की नाही, ही समजा मदर सेल आहे आणि यावरती त्या ठिकाणी आउटग्रोथ्स आहे, त्याला आपण काय म्हणतो? बर्ड्स. दीज बर्ड्स गेट्स सेपरेट्स अँड डेव्हलप इंटू न्यू इंडिव्हिज्युअल. हे लक्षात ठेवा. नाव नेक्स्ट वन इज नथिंग बट स्पोर फॉर्मेशन. स्पोर फॉर्मेशन मध्ये आपण हे पाहिलं की स्पोर फॉर्मेशन ऑकर्स इन क्लायमॅडोमोनास आणि त्या ठिकाणी इन दिस केस फ्लॅजलेटेड मोटाईल झूस्पोर्स आर फॉर्मड. दिसतात की नाही यामध्ये? हे फ्लॅजलेटेड मोटाईल झूस्पोर्स आहेत, ते फॉर्म झालेत विच ग्रो इंडिपेंडेंटली इंटू न्यू इंडिव्हिज्युअल. क्लिअर आहे सर्वांना? लक्षात आलं का सर्वांच्या? अत्यंत त्या ठिकाणी हे सोपं आहे, व्यवस्थित तुमच्या नोटबुकमध्ये व्यवस्थित हे लिहून घ्या. ओके, यानंतर आपण नेक्स्ट टाईप्स पाहणार आहोत, जसं की बायनरी फिशन. आपल्याला माहित आहे बायनरी फिशनमध्ये काय होत असतं. बायनरी फिशनमध्ये पॅरेंट सेल डिवाइड्स इंटू 2 इक्वल सेल्स, बरोबर. जसं की अमिबा झालं, पॅरामेशियम झालं, म्हणजे काही नवीन इक्वल सेल्स तयार झालेले आहेत. ह्या नवीन इक्वल सेल्स स्वतःचं लाईफ इंडिव्हिज्युअली त्या ठिकाणी जगत असतात. कळलं का सर्वांना? सो व्हॉट वी कॅन से दॅट इन केस ऑफ अ बायनरी फ्युजन, parent cells divides to produce 2 equal cells, okay, and gives rise to 2 new individuals. त्यालाच आपण बायनरी फ्युजन असं म्हणतो. त्यानंतर आहे कोनिडिया फॉर्मेशन. आणि कोनिडिया फॉर्मेशन म्हणजे आपल्याला माहित आहे की हे कशामध्ये त्या ठिकाणी ऑब्झर्व होत असतं, तर हे त्या ठिकाणी फंगसमध्ये, बरोबर आहे की नाही? आपण क्लास 10 मध्ये फंगसमध्ये हे शिकलेलो आहोत, कोनिडिया फॉर्मेशन. सो फंगाय प्रोड्युस्ड नॉन मोटाईल स्पोर्स. फंगाय काय करत असतात? नॉन मोटाईल स्पोर्स त्या ठिकाणी प्रोड्यूस करत असतात आणि त्यालाच आपण कोनिडिया असं म्हणतो. सो दिस अकर्स इन पेनिसिलियम. आणि सगळ्यात शेवटचं आहे जेम्युल फॉर्मेशन. ओके, आणि काय जेम्युल फॉर्मेशन जे आहे, जेम्युल फॉर्मेशन इज ऑब्झर्वड इन स्पॉन्जेस. क्लिअर आहे सर्वांना? ओके, तर एवढीच इन्फॉर्मेशन, या शेवटच्या 3ची इन्फॉर्मेशन आपल्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, बाकीची काय डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली नाही. ठीक आहे ना? आणि त्या ठिकाणी आपण हे पहिलं लेक्चर संपवत आहोत. आपण काय काय डिस्कस केलं आज? तर आज आपण डिस्कस केलं व्हॉट इज द मिनिंग ऑफ रिप्रोडक्शन. दॅट इज नथिंग बट प्रोडक्शन ऑफ यंग वन्स लाईक पॅरेंट्स. Why it is essential for the continuation of species to maintain the continuity of a life. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर आपण 2 टाईप्स पाहिले, असेक्शुअल आणि सेक्शुअल. त्यामध्ये आपण असेक्शुअलला सुरुवात केली होती, बरोबर. असेक्शुअलमध्ये आपण पाहिलं होतं की नो इन्व्हॉल्वमेंट ऑफ, काय म्हणतात आपल्याला, नो इन्व्हॉल्वमेंट ऑफ कंपेटिबल गॅमेट्स. येस, बरोबर. ओके, त्यानंतर इन केस ऑफ असेक्शुअल प्रोडक्शन मॉर्फॉलॉजिकली अँड जेनेटिकली आयडेंटिकल प्रोजेनी इज ऑब्टेन्ड. सच प्रोजेनी इज नोन ॲज अ क्लोन्स. त्यामध्ये आपण परत असेक्शुअल प्रोडक्शनचे लोअर ऑर्गॅनिझममध्ये असणारे जे काही टाईप्स आहेत ते सुरुवात केले होतं, जसं की फ्रॅगमेंटेशन, बडिंग, स्पोर फॉर्मेशन, बायनरी फ्युजन, कोनिडिया फॉर्मेशन अँड जेम्युल फॉर्मेशन. प्रत्येकाचे एक्झाम्पल लक्षात ठेवा, प्रत्येकाचे एक्झाम्पल त्या ठिकाणी तुम्ही लक्षातच ठेवायचे आहेत. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण त्या ठिकाणी व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन बद्दल बोलणार आहोत आणि
यस, तोपर्यंत तुम्ही सर्वजण या आजच्या लेक्चरचा अभ्यास करून घ्या. ओके, तर मला वाटतं आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. ऑल द बेस्ट.